नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन पैसे कसे कमवायचे चला तर जाणून घेऊ. लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. 1604 रुपये माझ्या अकाउंटमध्ये आहे. तुम्हाला खाली घ्यायचं, वरती कॉफी कोड आहे, तो पण तुम्ही शेअर करून मित्रांसोबत रेफर करू शकता. वर डॅश रेफर अँड अर्न, इंस्टॉल ॲप, कॅप्टा एंट्री जॉब याला ओपन करून तुम्ही पैसे कमवू शकता. तुम्हाला फक्त तो कोड जसाच तसा खाली एंटर करायचा आहे. कोड एंटर केल्यानंतर सबमिट करून लगेच वरती माझ्या अकाउंटमध्ये क्रेडिट झालेले पैसे वरती दाखवतात. एकदा बघून घ्या, डॅशबोर्डवर जाऊन 1610 रुपये झाले माझ्या अकाउंटमध्ये. 1604 होते पहिले. आता परत एकदा तुम्हाला करून दाखवतो. कॅप्टा एंट्री ओपन केलं मी. परत कोड ओपन करतो. तो तसाच तसा ॲक्युरेट फक्त खाली पेस्ट करायचं आहे तुम्हाला. एंटर केल्यानंतर सबमिट करून हे बघा 8 रुपये क्रेडिट झाले माझ्या अकाउंटमध्ये. परत दाखवतो तुम्हाला किती झाले. आता 1610 होते, 1618 झाले. आणि पेमेंट तुम्ही विड्रॉ पण करू शकता. ते भरपूर ऑप्शन आहे विड्रॉ करण्याचे. माझे नाव, माझे पूर्ण किती अर्निंग झालेली आहे, मेथड बघा काय काय विड्रॉ करण्याच्या. गुगल पे, पेटीएम आहे, फोनपे, बँक डायरेक्ट ट्रान्सफर आणि पेपल. तुम्हाला जर फास्ट 24 तासामध्ये जर पैसे लागत असेल तर 5% इंटरेस्ट ॲप लिंकला लागते.